नमस्कार, मी पूजा. तुम्हा सर्वांचे दैनिक गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत. गोव्यात आयव्हरमेक्टिन घोटाळा झाल्याचं समोर आले आहे. याबाबतच आपण आज जाणून घेणार आहोत. सरकारने प्रोफिलिक्स उपचारासाठी आयव्हरमेक्टिन गोळ्यांची खरेदी खाजगी औषधे पुरवठादारांकडून दामदुप्पट किमतीने केली आहे. गोवा अँटीबायोटिक्स फार्मास्युटिकल्स लिमिटेडने आयव्हरमेक्टिन गोळीची किंमत 2.79 रुपये नमूद केली असताना इतर 4 खाजगी औषधी पुरवठादारांनी तीच गोळी 10 ते 12 पटीने जास्त किमतीने सरकारला विकल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. गोमंतकने माहिती हक्क कायद्याखाली ही माहिती मिळवली. या माहितीच्या आधारावर आयव्हरमेक्टिन गोळ्यांच्या खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचे स्पष्ट होत असून ही रक्कम 1.5 कोटीच्या आसपास असू शकते. माहिती हक्क कायद्याखाली मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारने आयव्हरमेक्टिन गोळ्यांच्या पुरवठ्यासाठी औषध पुरवठादारांकडून निविदा मागविल्या होत्या. त्यातून हेद एंटरप्राइजेस, गोवा अँटीबायोटिक्स, रायकर डिस्ट्रीब्युटर्स या तिघांच्या निविदा सरकारने स्वीकारल्या होत्या. रायकर डिस्ट्रीब्युटर्सच्या 3 निविदा स्वीकारण्यात आल्या. त्यातील प्रति गोळ्यांची किमती वेगवेगळ्या नमूद करण्यात आलेल्या होत्या. सरकारने गोवा अँटीबायोटिक्सला गेल्या 30 एप्रिलला 1 लाख आयव्हरमेक्टिन गोळ्यांचा पुरवठा करण्याचा आदेश दिला होता. या आदेशात प्रत्येक गोळीची किंमत 2.27 रुपये नमूद करण्यात आली होती. त्यामुळे एकूण किंमत 2,79,000 रुपये होती. आयव्हरमेक्टिन गोळ्यांच्या किमतीत बराच फरक. 1 मे रोजी हेदे एंटरप्राइजेसला आयव्हरमेक्टिनच्या 1 लाख गोळ्या पुरवठा करण्याचा आदेश देण्यात आला होता. त्यामध्ये प्रत्येक गोळीची किंमत 34.90 रुपये असे नमूद केल्याने एकूण रक्कम 34.90 लाख रुपये होती. त्यानंतर 5 मे रोजी रायकर डिस्ट्रीब्युटर्सला प्रत्येकी 1 लाख गोळ्यांचा पुरवठा करण्याचे 2 वेगवेगळे आदेश सरकारने दिले होते. हे दोन्ही आदेश एकाच दिवशी देण्यात आले. तरी प्रत्येक गोळीची किंमत आदेशात 24.75 रुपये व 22.10 रुपये दर्शविण्यात आली होती. या 2 लाख गोळ्यांची किंमत अनुक्रमे 24.75 लाख आणि 22.10 लाख रुपये होती. त्यानंतर पुन्हा रायकर डिस्ट्रीब्युटर्सला 15 मे रोजी 4 लाखांच्या गोळ्यांचा पुरवठा करण्याचा आदेश देण्यात आला होता. त्यामध्ये प्रत्येक गोळीची किंमत 22.10 रुपये दर्शवण्यात आली होती. त्याची एकूण किंमत सुमारे 99 लाख रुपये होती. खाजगी पुरवठादारांकडून सरकारने खरेदी केलेल्या आयव्हरमेक्टिन गोळ्यांच्या किमतीत बराच फरक दिसून येत आहे. राज्यात प्रोफिलिक्स उपचाराखाली आयव्हरमेक्टिन गोळ्या कोरोना प्रतिबंधक म्हणून 18 वर्षावरील व्यक्तींना देण्यासाठीची परवानगी आणि आदेश मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिले असल्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी 10 मे रोजी सांगितले होते. तर सरकारने प्रोफिलिक्स उपचाराखाली आयव्हरमेक्टिन गोळ्याचे वितरण करण्यासाठी त्या खरेदी करण्यात आल्या नव्हत्या. ICMRने मान्यता दिल्यानंतरच या गोळ्या कोरोना संसर्ग झालेल्या आणि गृहविलगीकरणातील रुग्णांना होम आयसोलेशन किट सोबत देण्यात आल्या होत्या, असे मुख्यमंत्री सावंत यांनी 9 जून रोजी स्पष्ट केले होते. त्यामुळे आरोग्यमंत्री व मुख्यमंत्र्यांनी आयव्हरमेक्टिन गोळ्यांच्या खरेदी आणि वाटपासंदर्भात केलेली वक्तव्ये परस्पर विरोधी आहेत. त्यामुळे खरे खोटे कोण हे जनतेनेच ठरवायचं आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.